शाय शाय शाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग. ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे. खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं किलं स्टाईल केलं. तिच्या समोर